अलका देवदास आयरे, घाटकोपरवरून मी मुंबईवरून आलेली आहे. माझी केटी 5वी वेळ आहे. तर मी इथं आल्यापासून मला इथं खूप बरं वाटतं. म्हणजे संकल्प, प्रार्थना सर्व भावना इथं दिसतात. सर्व इथे आम्ही बहिणी व भाऊ आईबाप मला इथे दिसतात. त्याच्यापासून मी इथं कधी कधी मी 15 दिवसांमध्ये मला इकडची खूप आठवण येते. मी कधी जाऊ तिकडं बाबांची भेट घे आणि संकल्पाला बसल, प्रार्थनेला बसल. म्हणजे माझी अशी इकडची माहेरला कशी जाण्याची ओढ असते तशी मला इकडची ओढ लागते सतत. पण इथं आल्यानंतर आम्हाला जेवणाचं फ्री आहे, खाण्यापिण्याची आंघोळीची फ्री आहे, आमच्या गाड्या लागतात ते फ्री आहे. आम्हाला कधी पावती नाही, कधी 10 पैसे मागितले नाही. काही जण बदनाम करायला आलेले आहेत, ते बदनाम या लोकांनी कधी आपण ऐकू नये आणि आता मंदिराला तडा कोणी देऊ नये.